अध्याय 5. श्री गणेशाय नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो सद्गुरुदेवा उदारा, म्हणता कृपण तू खरा. मागते आपुलिया घरा, दुजेपणे दारा येवोनी दिसी. अवचटे मागतयासी, जै भेटी होय तुझसी. तै घोट भरू धावसी, देखताची घेसी जीवे त्याते. जे जे मागो येती तुझपासी, ते बांधोन ऐक्यते माझी सूदसी. शेखी त्यांचे सोडवणेसी, भेटी दुसऱ्यासी स्वप्नीही नव्हे. अणुमात्र तुझी प्राप्ती, अवचटे चढे ज्याचे हाती. त्याची ये संसार संपत्ती, सर्वस्वे निश्चिती नाडिसी तू. मैंदाचा विडा घेता, तो प्रवर्ते आपुले घाता. तेवी तुझी प्रसन्नता, झालिया जीविता स्वयेनाशी. जे जे तुझपे मागो आले, ते ते सर्वस्वे नागवले. शेखी नागवे तुवा केले, निर्लज्ज झाले तिही लोकी. ऐशी तुझी निर्वाण गती, त्या तुझी उदार कीर्ती. घडे म्हणशी कैशारीती, ते अगाध स्थिती अवधारी. मागे उदार वाखाणिले, तेही आपणिया ऐसे केले. मग सर्वस्व आपुले, दान दिधले दातृत्वे. षड्गुणैश्वर्य वैभवेसी, आपणिया ते दानादेसी. दिधले ते घेवो नेणसी, कदा काळेसी कल्पांती. आपणिया दिधले दान, या लागी तू दासा अधीन. मग त्यांचे निछंदे जाण, सर्वस्वे आपण नाचसी. बळीने सर्वस्व केले दान, शेखी तू झालासी त्या अधीन. त्याचे द्वारपाळपण, अद्यापि आपण चालविसी. धर्मे अर्पिले अग्रपूजेसी, शेखी तू त्याची सेवा करिसी. नाना संकटे स्वये सोशिसी, अंगे काढिसी उच्छिष्टे. तुझा निज भक्तू अंबऋषी, त्याचे गर्भवास तू सोशिसी. तुझ गवळीये राखिती ऋषिकेशी, शेखी त्या गोपाळांसी रक्षिले. एवं स्वस्वरूप द्यावयासी, उदारत्व तुझपासी. हे न येगा आणिकांसी, ऋषिकेशी कृपाळुवा. तो तू परम उदार ऐसा, राया रंका समभावे सरिसा. भावो तेथ भरवसा, तू आपैसा आतुडसी. त्या तुझिया प्राप्ती लागी, कपाटे सदा सेविती योगी. एकते झाले भोगा विरागी, एकते त्यागी सर्वस्वे. एक हिंडती दश दिशे, एक तुझ लागी झाले पिसे. परी तुझी भेटी स्वप्नीही दिसे, ऐसा न दिसे क्षण एक. ऐशिया ही तुझी प्राप्ती, सुलभ असे एके रीती. जरी संत चरणी रंगती, अतिप्रीती सप्रेम. संत चरणी जो विनटला, तो निज प्राप्तीसी पावला. संत स्वरूपे अवतरला, स्वये संचला परमात्मा. या लागी जी जी संतांची रूपे, ती ती श्री हरीची स्वरूपे. म्हणूनी संतांची एक कृपे, अतिसाक्षेपे अर्जावे. ते ज्ञानार्थाचे परमपिसे, या लागी ग्रंथाचे निमिषे. त्यांचे चरण अनायासे, सावकाशे वंदीन. संत करुणावलोकन, ते मज नेत्रींचे अंजन. चरण कृपा पाहता जाण, श्री जनार्दन प्रकाशे. तया जनार्दनाची ये सेवे, गुरुत्वाचे नि आडनावे. रिघालो निज स्वभावे, जीवे भावे भजनासी. भज्य भजक भजना, एके अंगी त्रिविध भावना. दावूनिया जगज्जीवना, जनी जनार्दना निज भक्ती. हे अभेद भक्ती चोखडी, परम ऐक्ये भजन गोडी. अधिकाधिक चढोवढी, वाढे आवडी निज भक्ता. देवो आपली सर्वस्व जोडी, वेची भक्तांची ये वोढी.
ऐशी अभेद भक्तीची गोडी पढिये गाढी गोविंदा. या लागी भक्तांचा शरीर भार स्वये वागवी श्रीधर. आपुलेनी अंगे परपार पाववी साचार निज भक्ता. निज भक्तांचा देह भाव निजांगे वागवी देवाधिदेवो. तरी अभक्तांचा देहो वागवावया पहाहो काय आन आहे. भक्ता नाही देह अहंता या लागी देवो वागविता. पूर्ण देहाभिमान अभक्ता त्यांसी अतिबद्धता या हेतू. या लागी जो निरभिमान तोची भगवत भक्त संपूर्ण. ज्याच्या अंगी देहाभिमान त्यासी भक्तपण कदा न घडे. निज भक्त तारिता कौतुके त्याची रोमावळी केवी दुखे. निर्भय करो निपूर्ण हरिखे देवो निज मुखे निज भक्ता तारी. या लागी निरभिमानता जे विनटले भक्तिपंथा. ते पावो देवो निविघ्नांचे माथा. पावती तत्वता भगवतपद. भक्तांची ऐशी स्थिती तरी अभक्ता कवण गती. तेची पुसावया नृपती प्रश्नार्थी प्रवर्ते. पंचमामाजी निरूपण अभक्तांची गतिलक्षण. युगी युगी पूजा विधान सांगेल पावन हरीचे. अवतार चरित पुरुषार्थू सांगोन संपला चतुर्थू. आता अभक्तांचा वृत्तांतू राजा पुसतू मुनीसी. श्लोक 1. राजा म्हणे जी मुनिवरा जो भगवत भजनी पाठीमोरा. ऐशिया अभक्ता नरा कोण दातारा गती त्यासी. जे कामा लागी अति उद्भट जे सक्रोध क्रोधे तेजिष्ठ. जे अतिलोभे लोभिष्ठ जे परमश्रेष्ठ प्रपंची. जे गर्वाचे अग्रगणी जे अहंकाराचे चूडामणी. जे विकारांची प्रवाह श्रेणी जे उघडली खाणी विकल्पांची. ज्यांचे सद्बुद्धी आड आभाळ महामोहाचे सदा सबळ. जे छळणार्थी अतिकुशळ जे अतिप्रबळ प्रलोभे. दिवसा न देखती निश्चिते ते अंधारी देखणी दिवा भीते. तेवी नेणोनी परमार्थाते जे अतिज्ञाते प्रपंची. जे नेणती आत्महित ज्ञान विकुनी कामपोसित. ऐसे जे का अभक्त त्यांची गती निश्चित सांगमज. तुम्हा ऐसे सद्बुद्धी चालते बोधाचे उदधी. भाग्ये लाधलो ज्ञाननिधी हा प्रश्न त्रिशुद्धी सांगावा. राजा साक्षेपे बहुवस पुसे अभक्त गतिविन्यास. तो सांगावया चमस सावकाश सरसावला. श्लोक 2. जो का जगाचा जनकू मुख्य गुरुत्वे तोची एकू. त्यासी न भजे तो अविवेकू. तो नाडला लोकु सर्वस्वे. पुरुषापासूनी जन्मले जाण चारही आश्रम चारही वर्ण. त्यांचे उत्पत्तीचे स्थान ऐक संपूर्ण नृपनाथा. मुखी वेदविद ब्राह्मण बाहू जन्मले राजन्य. गुरु जन्मले वैश्यवर्ण चरणी जन्मस्थान शूद्रवर्ण. मूळी अवघे 3 गुण गुणयोगे वर्ण जाण. त्रिगुणी चारी वर्ण जन्मलक्षण घडे कैसे. सत्वगुणे शुद्ध ब्राह्मण सत्वरजमिश्रे राजे जाण. रजतमे वैश्यवर्ण केवळ तमो गुण शूद्रवर्ण. क्षत्रिय वैश्य आणि ब्राह्मण द्विजन्मे हे तिन्ही वर्ण. त्यांसी गायत्री वेदाध्ययन शूद्र ते जाण संस्कार रहित. ब्रह्मचर्य आणि गार्हस्थ्य तिही वर्णा अवश्य प्राप्त. चहू आश्रमा आश्रयभूत जाण निश्चित ब्राह्मण. गार्हस्थ्य पुरुषाच्या चरणी ब्रह्मचर्य हृदयस्थानी. वक्षस्थळी वसती वनी शिरोमणी संन्यास. श्लोक 3. हे ब्राह्मणादी वर्ण पहाहो. ज्यापासोनी जन्म प्रभवो. तो न भजता देवाधिदेवो. उत्तम देहो अधः पाती. पूर्वोत्तर मीमांसा दोनी
नाना शास्त्रार्थ कडसणी स्वरूप बोलती निर्वचूनी एवं शब्दज्ञानी अतिचतुर या परी जे पंडित ज्ञानाभिमाने अति उन्मत्त तेणे अभिमानेची येथ भजनी निश्चित विमुख केले एक अज्ञानी सर्वथा स्वप्नी नेणती परमार्था ते नेणपणेची तत्वता श्री जगन्नाथा न भजती शेळी उसाची चवी गाढी नेणोनी पाचोळा करांडी तेवी नेणोनी हरिभक्तीची गोडी अज्ञाने बापुडी विषयलुब्ध आलोडूनी वेदशास्त्रार्थ ज्ञातपणे जे पंडित गर्वे हेळसिती भक्तिपंथ अति उन्मत्त ज्ञातृत्वे जेवी ज्वरिताचे मुख दूधमानी कडू विख तेवी ज्ञान गर्वे पंडित देख ठेले विमुख हरिभजनी या परी ज्ञानाभिमानी विमुख झाले हरिभजनी ते जरी वर्णांमाजी अग्रगणी तरी अधःपतनी पडतील हो का वर्णांमाजी अग्रगणी जो विमुख हरिचरणी त्याहूनी स्वपच श्रेष्ठ मानी जो भगवत भजनी प्रेमळू आम्ही मुक्त हे मानुनी जे विमुख भगवत भजनी ते पचिजती अधःपतनी तीर्यज्ञोनी जन्म मरणे मनुष्य देही जे भजन नष्ट ते होती गात स्थान भ्रष्ट अधःपाते भोगिती कष्ट अति उद्भट यातना ज्ञानाभिमाने जे न भजती ते प्रौढपतनी पाचिजती अज्ञानाही तेची गती सर्वथा नृपती म्हणू नये श्लोक 4 एका पित्याचे दोघे अर्भक एक प्रबुद्ध एक बाळक पित्यासी अवमानिता देख ताडी जनक प्रबुद्धासी बाळक पित्याचे माथा चढे जरी लाता हाणे तयाकडे तरी त्यासी दोषू न घडे दोषांचे साकडे सज्ञानासी ज्ञात्यांपासोनी भजन ठाके ते कवळिजती महादोखे अज्ञाने तरती भाविके साधु कृपामुखे अनुगृहीता अज्ञाना नाही विशेष बाधू तो साधु विश्वासे होय शुद्धू ज्ञानाभिमानिया भाव विरुद्धू या लागी सबुद्धू दोष बाधी अज्ञानी विश्वासे साधुवंदी ज्ञानाभिमानी दोहोते निंदी या लागी त्याते त्रिशुद्धी अवश्य बाधी अतिदोष साधु विश्वासे अज्ञान फिटे ज्ञानाभिमानिया विकल्प मोठे त्यांसी विश्वास कदा न घटे अभिमान हटे अधःपात एवं विचारिता नेटे पाटे अहंतेचे बंधन मोठे अभिमान ऐसे नाही खोटे दुजे वोखटे त्रिलोकी अभिमानु ईश्वरा बाधी तोहो शबळ कीजे सोपाधी अभिमाने देह बुद्धी बाधक त्रिशुद्धी सुरनरांसी या लागी जे अज्ञान जन त्यांसी नाही ज्ञानाभिमान तेही विश्वासल्या संपूर्ण साधु सज्जन अनुग्रहो करीती ज्यासी म्हणती नीच वर्ण स्त्री शूद्रादिहीन जन ज्यासी का दूरी शास्त्र श्रवण ज्यासी दूरी श्रवण वेदोक्त त्यांसी जाहलिया सद्भाव संपूर्ण ते होतुका हीन जन परी संत कृपेसी आयतन विश्वासे पूर्ण अधिकार झाला ऐसे पूर्ण भावार्थी त्यांसी तुम्हा ऐशा साधु संती अनुग्रहोनी तारिती कृपामूर्ती कृपाळू अज्ञानी या परती तरती परिज्ञानाभिमान ज्यांच्या मती ते ब्रह्मादिका न तरती त्यांची ही स्थिती मुनी सांगे श्लोक 5 अज्ञान जे नीच वर्ण भावे धरोनी संत चरण निज विश्वासे संपूर्ण जन्म मरण निरसिती ये रद्विजन्मे जे का तिन्ही स्वभावे प्राप्त हरिचरणी आम्ही अधिकारी वेदज्ञानी जन्माभिमानी अतिगर्वी जन्माभिमान कर्माभिमान अग्रपूज्यत्वे पूज्याभिमान अल्पमात्र वेदींचे ज्ञान
तो वेदाभिमान वाढविती. ज्यासी प्राप्त उपनयन, ज्यासी प्राप्त गायत्री पूर्ण, ज्यासी हरीचे आवडे भजन, त्याचे धरिता चरण हरी भेटे. ऐसे उत्तम जे ब्राह्मण, त्यांसी वेदवादे ज्ञानाभिमान, तेणे गर्वे पडे मोहन, तेची निरूपण विशद सांगे. श्लोक 6. न कळे विधिविधान मंत्र, कोणे कर्मी कैसे तंत्र, नेणोनिया गर्व थोर, ताठा अपार ज्ञातृत्वाचा. गारोडियासी विद्या थोडी, परी सर्वांगी बिरुदे गाढी, का जाणी जाणपणे जोडी, कडो विकडी आसन पूजा. देवनी पतंगाचे ढाळ, स्फटिका अंगी माणिक कीळ, तैसे मूर्ख ही केवळ, मिरविती प्रबळ ज्ञानाभिमाने. आपण विधान नेणती, शेखी सज्ञानाही न पुसती, कर्म आपमती करीती, लौकिकी स्फिती वाढवावया. मिथ्या मधुर शब्दे चाटुक, जे भोगी अणुमात्र नाही सुख, तरी इहामूत्र भजविती लोक, अप्सरादिक भोगलिप्सा. येथ भोग भोगावे चोखडे, आणि पुढे स्वर्ग भोग जोडे, येणे वचने बापुडे, यागाकडे धावती. करता सर्वस्वे नागवो, परी आचार्यत्व आम्हा येवो, ऐशी यांची बुद्धी पहाहो, याग प्ररोहो आरंभिती. पावावया अतिप्रतिष्ठा, नाना कर्मांच्या कर्मचेष्टा, करुणी दाविती खटपटा, कर्मारंभू मोठा आरंभुनी. नातरी जैसा मद्यपानी, मद्यरसा अमृतमानी, या वचन गोडिया मद्यपानी, प्रवर्तिजे जनी स्वादलिप्सा. ते सेविलिया काय जोडे, स्थिती सावधानता बुडे, मग दुर्भगत्व रोकडे, पिशाचत्व गाढे अंगी वाजे. तैसे केवळ पतनात्मक, त्या नाव म्हणती स्वर्ग सुख, जाणो निप्रवर्तती ते मूर्ख, फळकामुक अभिलाषी. उंडणी लंघू न शके भिंतीसी, तरी चढो रिघते सायासी, चढता पडे आपैसी, तेवी स्वर्ग सुखासी दृढपतन. कर्माभिनिवेश पडिपाडे, कामलोभ दृढ वाढे, तेणे दांभिक करणे घडे, क्रोधाचे चढे महाभरिते. श्लोक 7. ते काय करीतील बापुडे, शुद्ध सत्वे सांडिले पुढे, मगर जो गुणे कामाकडे, झाले धडफुडे अतिकामी. तेव्हा उर्वशीच्या अति आवडी, स्वर्ग भोगाची अतिगोडी, या लागी याग परवडी, पुण्याची जोडी जोडू धावे. तेथ मंत्रतंत्र द्रव्यशुद्धी, नाही याग यजन विधी, तेणे स्वर्ग नव्हे चित्रिशुद्धी, ठकले दुर्बुद्धी अविहिताचारे. तया अलब्ध कामासाठी, सर्वांगी क्रोध उठी, जेवी परिपाका पाठी, धरी कडुवटी आंबिल कांजी. जव जव पिकिजे कोरी फडे, तव तव कडूपण गाढे, तैसा कामनाशा पुढे, क्रोध वाढे अत्युग्र. क्रोध काळिया नाग खरा, देतु द्वेषाचा फुंकारा, घाली पूज्यतेच्या आकारा, धुधुकारा साधु निंदेचा. ऐसा क्रोधाचा वसवटा, होय तमाचा चोहटा, मग दंभाचे नाणवठा, हीनकसाचा खोटा विकरा मांडी. मग जो जो भेटे प्राणिया, त्यासी अभिचार योगक्रिया, लावूनी बाहेर मुद्रिया, पापाचारे पापिया प्रवृत्ती मांडी. स्वधर्माचा फाडो वाडे, प्रतिपदी पाडा पढे, अधर्माची खाणी उघडे, समूळ कुडे कर्माचरण. तेणे पापाचार पिके, गगनचुंबित जाहली टेके, मग अधमोत्तम एके तुके, घालिती यथा सुखे अधर्म घालणी. तेथ ठाणे देऊनी अभिमाना, वाढविती ज्ञानाभिमाना, मग निंदिती साधुजना, विपुळाति सज्जना उपहासयुक्त. जगी सर्वत्र पाहती दोष, तथापि देखल्याही निर्दोष, तरी करुनिया उपहास,
करीती सावकाश असदारोपणे. या परी अभिमान विदा पापबुद्धीची दृढ बाधा. सहजानुवादे सदा साधुनिंदा अनुवादती. जे का हरी ते आवडती, जे सदा करीती हरिभक्ती. त्या ते सदा उपहासिती, अनुवादती गुणदोष. द्विजस्मरती हरिनाम, त्या नाव म्हणती अधर्म. ऐकोनी हरिकीर्तन संभ्रम, म्हणती हे परम महापाप. ऐसा जो हरिनामा ते निंदी, हरिकीर्तनी दुर्बुद्धी. तो खळ जाणावा त्रिशुद्धी, भजनापवादी दुर्जन. श्लोक 8. स्त्री कामे अतिकामुक, मैथुना परते नाही सुख. येणे भ्रमे काममूर्ख, स्त्रिया आवश्यक उपासिती. या परी मंदबुद्धी, कैसे संवादती शब्दी. मनुष्य जन्मे हेची सिद्धी, नाना भोगविधी भोगाव्या स्त्रिया. जे स्त्री भोगी सद्य सुख, ते त्यागविती ते अतिमूर्ख. वैराग्यमिसे लोक, ठकिले देख महामूढी. सांडू निगृह भोग अंगना, जया वैराग्ये उद्भट भावना. ते निज कर्मे दंडिले जाणा, नागवूनी वना दवडिले दैवे. काय गृहाश्रमी देवनसे, मगवना धावताति पिसे. साचची देववनी वसे, तरी का मृगससे न तरती व्याघ्र. घालोनिया आसने, देवो भेटता जरी ध्याने. तरी बकाची पाळिंगणे, कापा तत्क्षणे नुद्धरती. एकांतरहिवास विवरी, तेथची भेटता श्रीहरी. तरी न तरोनिया उंदिरी, कापा घरोघरी चिवताती. देवो सर्वज्ञ चोखडा, तेणे पशुपक्षिया केला जोडा. तोही लोकी मानूनिया वेडा, त्यागाचा गाढा पाडिला मोळा. आनंदा उपस्थ एकायतन, हे देवाचे वेदवचन. तेही न मानुनी अज्ञान, त्यागाचे संपूर्ण मांडिती बंड. मैथुनी परमसुख, देवेची रचिले देख. तेही त्यागोनिया मूर्ख, वीतरागे लोक संन्यासी होती. जे जगा माझी केवळ पिशी, ते स्वये होती संन्यासी. देवे दंड देऊनी त्यासी, लाविले भिकेसी दारोदारी. त्यागोनिया निज स्त्रियेसी, कर्मत्यागे होती संन्यासी. तो स्त्री शाप बाधी त्यांसी, मागता भिकेसी पोट न भरे. हातावरी पावले दंड, खांडमिशा केले मुंड. हिंडती भगवी गुंड गुंड, हा स्त्री शापे वितंड विटंबू केला. घेऊनिया दोही हाती, उदंड गांडीसी लाविती माती. त्रिकाळ जळी बुडविजती, ऐसी स्त्री शापे ख्याती लाविली त्यांसी. लंगोटी लाविली गांडीसी, झोळी लाविली हातासी. त्याही वरी दंड देऊनी त्यासी, स्त्री शापे संन्यासी लाविले भिके. स्त्री सुखा परते नाही सुख, स्त्री त्यागा परता नाही दोख. हे चिनेणोनिया मूर्ख, दंडिले अनेक वैराग्य त्यागे. स्त्री संगे वीण विविध भोग, ते जाणावे अति उद्वेग. निज भाग्ये जे सभाग्य सांग, ते स्त्री योगे भोग भोगिती नाना. हेची देवाचे प्रसन्न होणे, जे सदा इष्ट भोग भोगणे. ते भोग जेणे त्यागणे, तेची क्षोभणे देवाचे. त्रियादी भोग हे त्यागिले रोकडे, पुढे निज मोक्ष हे वचन कुडे. या परी भोळे लोक बापुडे, वैराग्यवादे पुढे नाडिले येथ. ऐस ऐसिया अनुवादा, करीती परस्परे संवादा. म्हणती त्यागाची बुद्धी कदा, आम्हासी गोविंदा देऊ नको. त्याग करोनी भीक मागणे, त्यापरीस भले मरणे. मुक्ती देखिली नाही कोणे, आपदा भोगणे जग देखे. कोणासी तरी मुक्ती, कोठे तरी देखिजेती. तरी ते साच मानू येती, मिथ्या वदंती वैराग्य त्यागा. ऐशी सदा त्यागाची करुणी निंदा, भोग भोगावे म्हणती सदा.
ऐस ऐशिया आशीर्वादा देती सदा स्वाध्यायासी स्त्री सुख परम मानून स्वये सदा होती स्त्रैण मग जागृती सुषुप्ती स्वप्न स्त्रियेचे ध्यान अहर्निशी नाही सद्गुरूचे भजन नाही वृद्धासी पूजन नाही अतिथींसी अन्न स्त्री आधीन सर्वस्वे स्त्रियेचे दुखबुनेदी मन कदा नुल्लंघी स्त्रियेचे वचन नित्य स्त्रियेचे अनुसंधान सद्भावे उपासन स्त्रियेचे सदा नाही कुलदेवता कुलवृत्ती नाही पिता माता सद्गुरु भक्ती संपत्ती वोपी स्त्रिये हाती आपण सर्वार्थी ती अधीन वर्ते ते स्त्री भोग भोगावयासी धनार्जन अर्जावयासी यागु आरंभी जीविकेसी केवळ दंभेसी उदरार्थ पूर्वश्लोकार्थ यागे भावी सर्वसिद्धी हेही नाही दृढ बुद्धी रोकडिये जीविकावधी उपाय त्रिशुद्धी हाची केला यज्ञ दीक्षेची प्रतिष्ठा तेणे पूज्य होईन वरिष्ठा अग्रपूजा माझा वाटा ऐशिया उत्कंठा आदरी यागू ऐशिया नाना विवंचना आधी संकल्पूनी मना मग प्रवर्ते याग यजना जोडावया धना कृतनिश्चयो न पाहे विधिविधाना नाही आदरू मंत्रोच्चारणा न करी अन्न संपादना कोरडे कणा हवन मांडी मी यज्ञ करीतो अंगे ऐसे जगापासी सांगे आणि तेणे यागयोगे चालवी प्रसंगे जीविका योगू स्वये नेणती विधिविधाना आणि न पुसती सज्ञाना परी पशूंचिया हनना प्रवर्तती जाणा शठ नष्ट दंभे मग तेथींचा पुरोडाश सेविती यथा सावकाश आम्ही पवित्र झालो निर्दोष ऐसाही उल्हास लागती करू गौणता आवाहन विसर्जना तेथ कैची पूजा दक्षिणा सत्पात्राची अवगणना करीती हेळना ज्ञान गर्वे केवळ जीविकेच्या आशा करू लागती पशुहिंसा आम्ही याज्ञिकया आवेशा पिटिती ठसा तिही लोकी केवळ जीविकेची या दुराशा अविधी करीती पशुहिंसा मज दोष होईल ऐसा कंटाळा मानसा कदानुपजे श्लोक 9 या परिवर्तता स्थिती त्याहीवरी झालिया संपत्ती तै गर्वाचा भद्रजाती तैशिया उन्नती डुलो लागे का लेंडिये आला लोंढा वाहवी वाळलिया लेंडा का मर्कटाचिया तोंडा मदिरेचा भांडा सापडे तैसा तैसा मी एक ज्ञाता फुडा म्हणून नाचे तडतडा सज्ञान आम्हा पुढा कवण बापुडा आन आहे ऐशिया ही वरी अदृष्टता रत्ने मोतिलगा वस्तुजाता गजवाजिंद्रयान प्राप्तता तेणे गर्वे इंद्रमाथा मूचे फेडी यज्ञी याग स्वाहाकारी इंद्र आमुची आशा करी त्याची आम्हाहूनी थोरी कैशा परी मानावी मग शिष्य सुहृत सज्जनी परिवारिल्या सेवकजनी मज समान त्रिभुवनी समर्थ कोणी असेना जैशी का काटी भोवती हरळी तैशी शिष्यांची मांदियाळी ते महिमेच्या गर्वमेळी मानी पायांतळी ध्रुवमंडळ जैसे विंचुआ विष थोडे परी प्रबळ वेदनेसी चढे तेवी विद्या थोडी परी गाढे गर्वाचे फुडे अतिभरिते तो अज्ञाना माझी सर्वज्ञता मिरवी आपुली योग्यता जेवी अंधारी खद्योता सतेजता झगमगी अल्पज्ञाता विद्येसाठी वाचस्पती नाणी दृष्टी जेवी मुंगी पांखासाठी गरुडाचे पृष्ठी पाय देवो पाहे निखळ तांबियाचे नाणे देवो रिघे दामोक्या येसणे तेणे आपुलेनी दातेपणे मानी ठेंगणे बळीते कर्णदातृत्वे मानिजे फुडा तोही न मांडे आम्हा पुढा प्रत्यही भार सुवर्ण हुडा उपजे तेणे गाढा दाता कर्णू
आम्ही निजार्जिते वित्ते दान देवो सत्पात्राते मा दातृत्वे करणाते विशेषु येथे तो काही सदा अपकारूची जोडे त्यासीही अल्प उपकारू घडे इतुकियासाठी न उकल पडे सर्वस्व रोकडे बुडवी सदा एवं अल्पदानासाठी दातृत्वाचे त्रिकुटी मेघाच्या परी अति उद्भटी स्वमुखे उठी गरजतू बरवेपणाचे निपांगे मदनासी विटावो लागे सौंदर्य माझे नि अंगे दुजे मज जोगे असेना की कावळा बरवेपणासाठी राजहंसा नाणी दिठी का अस्वली मानी पोटी मीही गोमठी सीते परीस तेवी बरवेपणाचा जाण थोर चढे देहाभिमान जेवी देखो निहिरवे रान म्हैसा संपूर्ण उन्मादे यावर काही एक पराक्रम केलिया न मानी तीनही राम जेवी गोग्रहणी संग्राम शौर्य धर्म उत्तराचा का अंगीचे निमाजे रान सोरून मानी दुजे तैसा बळाचे निफुंजे स्वये गरजे मुसमुसितू ते आधीच म्हणविती सज्ञान त्याही वरी याज्ञिक हे महिमान ते याज्ञिक कर्माचरण दाविती आपण लोकां प्रती आलिया धनिक जनां प्रती आपुली स्तविती कर्मस्थिती मग कर्म मुद्रा नाना युक्ती स्वये दाविती लौकिका ऐशिया ही कर्माचारा ज्ञातृत्वाचा गर्वपुरा जेवी दिवा मी तू अंधारा निघे बाहेरा घुंगातू अजांचे लेंडोरे पेटे तेथ ज्योतिज्वाळा कदा नुमटे परी धुरकटले धूपधूपी मोठे धुवे थिकटे दिग्मंडळ या परी नाना दंभोपाधी अतिगर्वाच्या उन्मादी अंध जाहली सद्बुद्धी तो साधू ते निंदी हरिहरांसहित जेवी दाटले नि काविळे दृष्टी ते करी पिवळे मग देखो लागे सकळे आचूड मुळे पीतवर्ण तेवी निंदोपाधी अतिगर्वी मंद जाहली प्रज्ञा छवी मग निर्दृष्टी दोष लावी शुद्धा ते भावी अतिमलिन जो योगियांच्या मुगुटी ज्याते म्हणती धूर्जटी त्याची पाहता राहाटी दिसे शेवटी अतिमंद रागे उमा घेतली आगी या लागी याज्ञिकाचे शिरभंगी सकामुतरी मोहिनी लागी नग्न लाग वेगी पाठी लागे विष्णु सदाचा कपटी काही न देखो शुद्ध दृष्टी वृंदा पतिव्रता गोमटी तेणे केली शेवटी व्यभिचारिणी जेथ विष्णू व्यभिचारवासी ते वृंदेच्या वृंदावनापाशी जट्याळ गाठ्याळ मिळती राशी केवी साधुत्व त्यासी मानू आम्ही साधू मानू सनतकुमार त्यांसीही वैकुंठी क्रोधथोर शब्दासाठी हरिकिंकर जय विजय वीर शापिले श्रेष्ठ मानू चतुरानन तोही निलागची हीन उमानोवरी देखोन म्हणता सावधान वीर्य द्रवले नारद ब्रह्मचारी निजांगे तोही कृष्णदारा स्वये मागे तो कृष्णे ठकविला तत्प्रसंगे साठी पुत्र वेगे स्नानी व्याला ज्याते म्हणती सत्य धर्म तोही केवळ अधर्म गोत्रवधाचा संभ्रम हा पूर्ण अधर्म धर्मासी व्यास तरी तो जारपुत्र तेणेची कर्मे पराशर द्वेषया वसिष्ठ विश्वामित्र अतिमत्सर परस्परे साधू म्हणो दुर्वास ऋषी तो छळू गेला अंबरीशासी पितृद्रोह प्रल्हादासी साधुत्व त्यासी केवी मानू एवं वाखाणिले पुराणी तेही साचे न मानती मनी मा आतांचे वर्तमानी साधू कोणी असेना ऐकोनिया अचाट गोष्टी ये रे धावती येरान पाठी एक करीती तोंडपिटी अतिचावटी उदरार्थ एक मुद्रावंत आसनी एक बसती बकध्यानी परी सत्यमाने मनी ऐसा साधू कोणी असेना ऐशी आपुलियाची युक्ती
साक्षेपे साधू ते निंदिते साधू असती हे वस्ती अणुमात्र चित्ती असेना जे जे हरीचे पडियंते ते ते नावडती तयाते जेवी दाखविता दर्पणाते क्षोभे निज चित्ते निर्नासिक ज्या ईश्वराचे निवर्तिजती तो ईश्वरू आहे हे न मानिते तो ईश्वर आहे कोणे स्थिती ऐक तुझ प्रती सांगेन राया. श्लोक 10. जो सर्व भूतांचे ठाई निरंतर अंतर नाही समसाम्ये सर्वदा पाही उणापुरा कदाही कल्पांती नभे जो सर्वांमाजी असे सर्वदा परी सर्वपणा नातळे कदा जेवी पद्मपत्र जलस्पंदा अलिप्त बुद्बुदा असोनी संगे तेवी असोनी सकळ जनी घसवटेना जनघसणी नभ जैसे अलिप्तपणी नरचूडामणी सबाह्य तैसे अलिप्तपण न मोडे परीरची अनंत ब्रह्मांडे ते ब्रह्मांड अंडे प्रचंडे वागवी उदंडे अकर्तात्मयोगे या लागी तो अंतर्यामी अभिधान बोलिजे नित्य निगमी जो सर्वांच्या हृदयग्रामी चेतनानुक्रमी लक्षिजे त्या ईश्वरा ते नित्य ध्याता का आवडे नाम मुखी गाता तरी अभीष्ट मनोरथा होय वर्षता अखंडधारी त्या ईश्वराच्या गाता गोष्टी सर्व अनिष्टा होय तुटी जो देखता चिदृष्टी स्वानंद सृष्टी तुष्टला वर्षे एवं सुखदाता तोची शास्ता जो का अंतकाचा नियंता अकाळे काळ ही सत्ता ज्या भेणे सर्वथा करू न शके श्वासोच्छ्वासांचिया परिचारा ज्या भेणे नेमस्त वाजे वारा ज्याचे निधाके धरा न विरवे सागरा जळीय सता ज्याचे आज्ञेवरी जाण सूर्य चालवी दिनमान ज्याचे पुरातन आज्ञे भेण समुद्र आपण रेखा नुल्लंघे ज्याते सदा गायीजे वेदी जो वाखाणिजे उपनिषदी ज्याची पवित्र कीर्ती दुर्बुद्धी स्वये त्रिशुद्धी नायकती कदा ज्याचे नाम स्मरता जाण सकळ दोषा निर्दळण ज्याचे कृतांतवंदी चरण जन्म मरण विभांडी ज्याची कथा कर्णपुटी पडता विकल्पांचिया कोटी निर्दळून उठा उठी पाडी मिठी परब्रह्मी या परी जो पवित्र मूर्ती ज्या लागी वेद सदा वर्णिती अभाग्यनायकती त्याची कीर्ती वार्ता करीती मनोरथांच्या अस्वल आपुलिया गुणगुणा नायके वाजतिया निशाणा तेवी नायकोनी हरीच्या गुणा विषय संभाषणा आदरे वदती या लागी ते अतिमंद अविनीत सदा स्तब्ध विषयां लागी विषयांध अतिलुब्ध लोलुप्ये. श्लोक 11. वेदेन करिता प्रेरणा विषयांवरी सहज वासना स्वभावे सकळ जना सदा जाण सर्वांसी मांस सेवना मद्यपाना मिथुनीभूत मैथुना ये अर्थी सर्वजना तीव्र वासना सर्वदा तेथे सेव्या सेव्य परवडी विवंचना कोण निवडी लागली विषयांची गोडी ते अनर्थ कोडी करीतील आगी लागलिया कापुसा विझविता न विझे जैसा तेवी विषयवंता मानसा विवेकु सहसा उपजेना झाल्या लोलिंगत बडिशा निजमरण विसरे मासा की मुठी चणियांच्या आशा नळी माझी आपैसा वानरू अडके दूध मिळालिया मांजर न म्हणे द्विज अंत्यज घर तेवी विषय उन्मत्त नर न करीती विचार सेव्या सेव्य का खवळल्या विषय चाडे योनी संकरू घडेल पुढे या लागी वेदे चोखडे वर्णाश्रम पाडे विभाग केले जैसे अफाट पृथ्वीचे अंग तेथे सप्तद्वीपे करून विभाग मग भिन्नाधिकारे चांग धरा सांग आक्रमिली का अनावृत्त मेघजळा धरणे धरुनी घालिजे तळा
मग नेमेची ढाळे ढाळा पिका लागी जळा काढिजे पाट आणि पवना नादाकारा साधूनी कीजे वाजंतरा मग जेवी नाना ध्वनी मधुरा वाजविजे यंत्रा सप्तस्वरे तैसे उच्छृंखळा विषयांसी वेदे नेमिले नेमेसी तेची वेदाज्ञा ऐशी ऐक तुझ पासी सांगेन आवरावया योनी भ्रष्टा मैथुनी विवाह प्रतिष्ठा लावूनिया निजनिष्ठा वर्णवरिष्ठा नेमिले ब्राह्मण जाता रजकी पासी ते तव कडून लगे त्यासी रजक जाता ब्राह्मणी पाशी तिखट त्यासी ते न लगे भलती स्त्री भलता नर मैथुनी होय वर्ण संकर तो चुकवावया प्रकार विवाह निर्धार नेमिला वेदे धर्मपत्नी पाणिग्रहण विवाह नेमिला सवर्ण तेथे सप्तम पंचम त्यजून स्वगोत्री लग्न करू नये तिन्ही वेद तिन्ही वर्ण वेदे सांडूनिया जाण सवेद आणि सवर्ण पाणिग्रहण नेमिले कन्या सवेद सवर्ण जीसी नाही रजो दर्शन तेही पित्यापासी याचून करावे लग्न विधानोक्त धर्म अर्थ कामाचरण अन्यत्र न करावे आपण ऐशी वाहुनिया आण पाणिग्रहण वेदोक्त करिता वधुवरा पाणिग्रहण साक्षी द्विजदेव हुताशन इतर स्त्रिया माते समान स्वदारा गमन नेमिले वेदे एवं नेमुनिया विवाहासी वेदराये दिली आज्ञा ऐशी सांडूनी सकळ स्त्रियांसी स्वदारे पाशी मैथुन दिवा मैथुन नाही स्त्रियांसी रात्री त्यजूनी पूर्वापर प्रहरांसी मैथुन स्त्रिये पासी मध्यरात्रीसी नेमस्त नेमिले स्वदारा मैथुन तेही अहोरात्र नाही जाण रजार्थ स्त्री सेवन ऋतुकाळी गमन नेमस्त ऋतुकाळी ज्या स्त्री गमन ते पुरुष ब्रह्मचारी पूर्ण वेद निवृत्ती पर जाण त्याग रूपे आपण भोगाते नेमी आत्मा वै पुत्र नामासी पुत्र झालिया स्त्रियेसी संग करू नये स्त्रीपासी शनै शनै विषयांसी त्यागवी वेद सेवावया आमिषा वेदेने मुकेला कैसा न घडावया पशुहिंसा संकट आयासा स्वये द्योती आवडी खावया मांसा अथवा स्वर्गाचिया आशा जे करीती पशुहिंसा तया पुरुषा अधःपतन निष्काम कर्मी पशुहिंसा करी तरी तो निष्काम कैसा तेथ निगमाचा नेमु ऐसा मुख्य अहिंसा सर्वधर्मी नित्य न करावया मांस भक्षण यज्ञी पुरोडाश सेवन तेही परिमित जाण स्वेच्छा मांसादन वारिले वेदे याग करुनी सौत्रामणी प्रवर्तावे सुरापानी हे वेदाज्ञा जो सत्यमानी तो स्वधर्माचरणी नागवला जे कर्मी मद्यापान घडे तो स्वधर्म म्हणता जीभ झडे लोलुपते भुलले बापुडे वेद विषयांकडे ओढिती यागु करिता सौत्रामणी स्वयेन भावे मद्यपानी ते यज्ञशेष अवघ्राणी परी सर्वथा वदनी घालू नये हे विषयांचे त्रिविध विंदान मैथुन मांस भक्षण सुरापान यदर्थी निवृत्तीची प्रमाण हे मनोगत पूर्ण वेदाचे विषयांपासून निवृत्ती वेद विभागे हे चिद्योती परी धरावी विषयासक्ती हे वेदोक्ती सर्वथा न घडे वेचोनिया निजधन करोनिया विवाह यज्ञ सेवावे मद्यमांस मैथुन हे वेदवचन कदा न घडे श्लोक 12 नायकोनी भगवत कथा ज्ञानाभिमानी नाडले तत्वता धने परमार्थ या वाहाता तोही स्वधर्मता न लाविती धर्मी विषयांची या कामना सर्वस्वे वेचिती धना तेची धर्मार्थ वेचिता जाणा सांडिती प्राणा कवडी साठी जया धनाचे निपांगे हा धर्मची आलासे निजांगे
जेवी पायाळाचे नियोगे महानिधी वेगे आतुडे हाती बीज तेथे सद्रुम फळ चंदन तेथे परिमळ जळाचे ठाई केवळ नांदती सकळ रसस्वाद देह तेथ असे कर्म रूप तेथ वसे नाम धन तेथ उत्तमोत्तम सकळ धर्म सदा वसती जेवी एकादशी व्रतयोगे जागरी गीत नृत्य पांगे तुष्टला देवो लागवेगे आतुडे धनयोगे निज भक्ता करी तेवी धनाचिया पाठोवाठी परमधर्मेसी पडे गाठी धर्मतेथ उठा उठी ज्ञानाची भेटी विज्ञानेसी चंद्रास्तव वाढती कळा जीवनास्तव जिव्हाळा तेवी धनास्तव सोज्वळा धर्माचा सोहळा धार्मिका घरी धर्मतेथ शुद्ध ज्ञान ज्ञानतेथ विज्ञान विज्ञानतेथ समाधान शांती संपूर्ण नांदे तेथ एवढे फळ ज्या धनापासी ते मूर्ख वेचिती विषयांसी देहलोभे भुलली पिसी अंगीच्या मृत्यूसी विसरले जळते घरी ठेवा ठेवणे मरत्या देहा सुरवाड करणे तो नागवला वेदू म्हणे ते वेदाचे बोलणे नायके कोणी उपजले नि दिवस दिवसे देहाते काळू ग्रासी तसे हे नित्य नवे मरण कैसे देहलोभ वशे विसरले ज्याचे त्या देखता कैसा काळुगिळी बाळवयसा मग तारुण्याची दशा मुरडून घसा ग्रासी काळ गिळोनिया तारुण्यपण आणि वार्धक्य कंपायमान ऐसे काळाचे विंदान दुर्धर पूर्ण ब्रह्मादिका जयाचे नि चपेट घाते मरण आणि अमरांते त्या मूर्खतेथे जीविताते अक्षय चित्ते दृढ मानिते मुळी देह चितव अनित्य मा तेथींचे भोग काय शाश्वत परी धन वेचून विषयार्थ भुलले जाणा भ्रांत स्त्री लोभे ऐसे नश्वर भोग जगी ते भोगावया रिघावे स्वर्गी तदर्थ प्रवर्तती यागी लागवेगी भोगेच्छा सुख भोगावया वेगी पतंगुजेवी उडी घाली आगी तेवी इहा मूत्र भोगी पतना लागी पावती स्त्री आमिष मद्यपान हे वेदोक्त भोग जाण तेथ केवी घडे पतन ते वेद विधान नेणती मूर्ख श्लोक 13 वेद विहित कर्माचरण तेथ सर्वथा नभे पतन जेथ चुके वेद विधान तेथे पावे पतन सज्ञान वेदींच्या अर्थवादा सरिसा मनी बांधोनी भोगाशा यज्ञमिषे पशुहिंसा भोगलिप्सा करू धावती वेदे बोलिले आलभन त्या नाव म्हणती पशुहनन हे सकाम मानिती विधान निष्कामा हनन कदा न घडे निष्कामासी यागयजन स्वधर्मार्थ करावे यज्ञ तेथ पशुचे आलभन सर्वथा हनन करू नये पशुचे करू नये हनन देवतोद्देशे अंगस्पर्शन या नाव बोलिजे आलभन हे यज्ञाचरण निष्काम हरिश्चंद्राच्या यागी शुनशेप पशुप्रसंगी तेणे घावो लागो नेदिता अंगी वेदोक्त प्रयोगी यज्ञ सिद्धी केली वेदोक्त मंत्र भागार्थ देवसुखी करोनी समस्त आपण झाला निर्मुक्त हा ऋग्वेदार्थ ब्राह्मणी या परी पशुघात यज्ञी न लगे निश्चित तो हरिश्चंद्र यागार्थ पशुघात निवारी तेथ मीमांसकांचे मत देवतोद्देशे जो पशुघात या नाव आलभन म्हणत स्वर्ग फलार्थ आवश्यक केवळ मांस भक्षणार्थ जे करीती पशुघात हिंसा दोष तेथे प्राप्त ऐसे बोलत मीमांसक देवतोद्देशे पशूंचा घात तेणे स्वर्ग भोग होय प्राप्त तोही भोग क्षये क्षया जात तेणे हिंसा प्राप्त याज्ञिका याग करिता सौत्रामणी
पुरोडाश घ्यावा अवघ्राणी परिप्रवर्तावे सुरापानी हे वेदविधानी असेना एवं जेथे पशुहनन ते कर्म सदोष पूर्ण या लागी तेथ अधःपतन बोलिले जाण याज्ञिकांसी वेदे विहिले पाणिग्रहण ते प्रजार्थ स्वदारा गमन परिरत्यर्थ नित्य मैथुन हे वेदाज्ञा जाण असेना मद्यमांस मैथुन प्रसंग स्वइच्छा न करावया भोग वेदे द्योतिला विवाह याग भोग त्याग नियमार्थ नेणोनि ऐसिया शुद्ध धर्मा यागमिषे अधर्मा प्रवर्तोनि काम्य कर्मा भोग संभ्रमा भोगिती मूर्ख. श्लोक 14. नेणोनि शुद्ध वेद विधानाते अतिगर्वाचे नि उद्धते आपणिया मानूनि ज्ञाते अविधी पशुते घातु करीते केवळ अभिचारमते पावोनि सकळ भोगाते ऐशिया मानोनि विश्वासाते स्वेच्छा पशुते घात करीते अविधी पशुते वधिती त्या याज्ञिकांचे देहांती मारिले पशु मारू येते झळकत काती घेऊनिया एवं निमालिया याज्ञिकांसी भक्षिले पशु भक्षिती त्यांसी जैसे सेविले विषप्राणियांसी ग्रासी प्राणांसी समूळ. श्लोक 15. परमात्मा जो श्रीहरी तो अंतर्यामी सर्व शरीरी तेथ पराचा जो द्वेषु करी तेणे द्वेषिला हरिनिजात्मा परासी जो करी अपघातू तेणे केला निजात्मघातू त्यासी सकुटुंब अधः पातू रौरवांतु ते बुडती. श्लोक 16. सज्ञानी स्वता तरती अज्ञानी सज्ञाना शरण येती तेणे त्यांसी कैवल्य प्राप्ती त्यांच्या वचनोक्ती विश्वासे जे अज्ञानना सज्ञान ज्यांसी केवळ ज्ञानाभिमान ज्यांचे विषयी लोलुपमन ते पुरुष जाण आत्मघाती साधावया अर्थकाम जे करीती अभिचार धर्म हे त्रैवर्णिक घोर कर्म आत्मघाती परम ज्याचे त्यासी देहाचिया गोमटिया जे करीती अभिचार क्रिया तेणे कर्मे आप आपणिया सृजिला राया निज घातू जो स्वये बैसली खांदी तोडी तो खांदी सहित पडे बुडी तेवी काम्य कर्माच्या बूढी क्रियेसी रोकडी अधपात. श्लोक 17. काम क्रोधी अति अद्भुत क्रूर कर्मी जे अशांत तिही आप आपणिया अनहित निजात्मघात जोडिला स्वये कर्म करीती अविधी तेची म्हणती शुद्ध विधी अज्ञान तेची प्रतिपादी ज्ञान त्रिशुद्धी म्हणोनिया ते काम्यकर्मी छळिले का महामोहे आकळिले गर्वदंभादी भेदे खिळिले काळ सर्पे गिळिले सद्बुद्धीसी गर्वादी ज्वरित मुखे गोडपणी कडू ठाके विषप्राय विषय सुखे अतिहरिखे सेविती ऐशा विषयान लागी पहाहो आप्तमानूनि निज देहो रचूनि नाना उपावो अर्थसंग्रहो स्वये करीते